शहरामध्ये एकीकडे कचऱ्याची ढीग आणि दुर्गंधी पसरलेली दिसत असताना N7 परिसरातील भागवत कुटुंबियांनी उभारलेल्या बायोगॅस प्रकल्पामुळे कुटुंबाला आधार मिळाला असून परिसरही स्वच्छ राहण्यास मदत होत आहे. एकीकडे शहरात कचऱ्याचे ढीग दुर्गंधी, मात्र शहराच्या सिडको N7 सारख्या भागातील घरी याच कचऱ्यातून उभारलेल्या बायोगॅस प्रकल्पाने कुटुंबाला इंधनाचा आधार देत घर खर्च तर कमी केलाच, शिवाय परिसरही चकाचक झाला. एकदा प्रश्नाला भिडले, सकारात्मकतेने लढत राहिले की फळ मिळतेच, याचेच उदाहरण भागवत कुटुंबाने शहरासमोर ठेवले आहे. महाराणा प्रताप कॉलनीमधील सपना सुपर मार्केट समोर अनंत भागवत यांचे घर आहे. सध्या कचराकुंडीमुळे शहरात जे रण पेटले आहे, या पार्श्वभूमीवर त्यांच्या घरातील बायोगॅस प्रकल्प पाहायला नागरिक गर्दी करत आहेत. भागवत स्वतः फोटोग्राफर असून त्यांनी 9 वर्षापूर्वी आपल्या घरी बायोगॅस प्रकल्प तयार केला. यासाठी त्यांचे मित्र अभय देवळांकर यांनी त्यांना मदत केली. या प्रकल्पात त्यांच्या घरातला ओला कचरा तर जिरला, सोबतच आसपासच्या 4 घरातील लोक त्यांच्या ओला कचराही याच बायोगॅसमध्ये आणून टाकतात, त्यामुळे घराला लागणारा गॅसचा खर्च चक्क निम्म्यावर आला. या बायोगॅसवर एका वेळचा स्वयंपाक मोठ्या आरामात होतो, कसलीही दुर्गंधी येत नाही, कोणालाही कसलाही त्रास होत नाही. हा रोज कितीही ठरवून करायचं झालं अन्न की एवढ्या 4 ते 5 माणसांसाठी लागतं बुवा, पण तरी पण थोडं तरी उरतच, म्हणून मग ते आम्ही एक भांडंच केलेलं आहे ओट्यावरती, त्याच्यात जे उरतं अन्न, पोळ्या, भात, थोडंसं वरण, थोडी भाजी, हे सगळं आम्ही त्या भांड्यात टाकतो. शिवाय पालेभाज्यांचे जे देठं असतात, नंतर फळभाज्यांचे जे सालं असतात, फळं असतात त्यांचे सालं, हे सगळं आम्ही एकत्रित त्या डब्यात जमवतो, दिवसभर जमवतो, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते अन्न आणि ते जे काय साचलेलं असतं डब्यामध्ये ते सगळं इथं येऊन टाकतो या डब्यामध्ये. इथे पण दुसरा डबा केलेला आहे, ते आम्ही एक दिवस कुजवतो अन्न आणि मग त्या पाईपमध्ये टाकतो, आणि ते टाकल्यानंतर पुन्हा एक बादली पाणी टाकतो आणि हलवतो, आणि मग रात्रीतनं पुन्हा दिवसभरात गॅस तयार होतो. गॅस पोळ्या सोडल्या तर सगळ्या गोष्टी त्याच्यावरती होतात, कुकर होतं, वरण, भाजी, दूध तापवणं, चहा, या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यावर करतो. आम्हाला वर्षाला साधारण 3 नाहीतर 4 सिलेंडर लागतो. आनंद भागवत यांचा मुलगा वेदास हा मुकुंद मंदिर शाळेत शिक्षण घेतो. कचरा प्रश्न पेटल्यानंतर त्याच्या शाळेतील शिक्षकांना या बायोगॅस प्रकल्पाची माहिती समजली, तेव्हा शिक्षकांनी वेदासच्या घरातील प्रकल्पाला भेट दिली, बायोगॅस प्रकल्पाची माहिती समजून घेतली. या वर्षी माझ्या पुस्तकामध्ये बायोगॅसचा धडा आहे, तर मी आमच्या शाळेतल्या बाईंना सांगितलं की आमच्या घरी बायोगॅस आहे, तर मग त्या सगळ्या मुकुंद मंदिरमधल्या सगळ्या बाई आमच्या इथं बायोगॅस बघायला आल्या, आणि त्यांना खूप आनंद झाला आणि मग मला पण आनंद झाला. आल्या ते इकडे आले आणि त्यांना सांगितलं की असं कचरा आम्ही ह्याच्यामध्ये टाकतो, ओला कचरा असं ह्याच्यामध्ये टाकतो, आणि ह्याच्यामध्ये आम्ही आधी बॅक्टेरिया सोडले होते, मग ते सगळं अन्न खाऊन टाकतात, आणि शेगडी तिकडे शेगडी आहे तर त्याच्यामध्ये गॅस सोडतात, मग त्यांना खूप आनंद झाला आणि
त्यांनी वावा असं म्हणलं. या प्रकल्पाची माहिती इतरांना देत याबाबत जनजागरण करण्यात असल्याचा निर्धार यावेळी शिक्षकांनी केला. यावेळी गेल्या 9 वर्षापासून मी बायोगॅस प्रकल्प सुरू केला असून त्यामुळे माझ्या घरांसह इतरांच्या घरातील ओला कचरा आणि प्रकल्पात जिरतो, त्यामुळे इंधनाची बचत होत असल्याचे प्रतिपादन अनंत भागवत यांनी एएनयूशी बोलताना व्यक्त केले. बायोगॅस बद्दल मी पण आधी 8-9 वर्षापूर्वी ऐकून होतो की आपल्या घरात जे अन्न उरतं त्याच्यावरती प्रोसेस करून गॅस होतो असं मी ऐकलेलं होतं. आणि म्हणून मग आमचे मित्र आहेत अभय देवळणकर आणि अजित कुलकर्णी या दोघांशी मी संपर्क साधला, कारण ते या क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून काम करत होते. त्यांना मी जेव्हा संपर्क साधला आणि विचारलं की बाबा नक्की मला हे घरी सुरू करता येईल का, तर ते म्हणे अगदी अतिशय सोपं आहे, तुझ्याकडे जागाही आहे तर तू याचा उपयोग करून घेऊ शकतोस. मग त्याद्वारे आम्ही इथं त्यांना इथं साईटवर घेऊन आलो दोघांनाही. त्यांनी सगळी जागा पाहिली आणि मग आम्ही असं ठरवलं की इथं हा बायोगॅस प्रकल्प सुरू करायचा. मग त्याद्वारे मग इथेही त्याची पूर्ण बांधणी करून त्यांनी आम्हाला इथं दिली. याला साधारण किती खर्च लागला? आता बघा, 9 वर्षापूर्वी साधारणतः 10-12 हजार रुपये फक्त खर्च आलेला याच्यासाठी. आणि सगळ्यात मुख्य याचं आनंद आम्हाला याचा हा वाटला की आता 9 वर्षापासून आम्ही हे सगळं वापरतोय, याचा कुठल्या प्रकारचा वास किंवा स्फोट होणं ही जी भीती असती ही याच्यामध्ये अजिबात नाही आहे. निम्म्याला निम्मा म्हणजे एक वेळचा पूर्ण स्वयंपाक आमचा 5 ते 6 जणांचा याच्यावर रोजच्या रोज होतो. औरंगाबादहून संदीप शिंदे, AIN News औरंगाबाद.